हांव संतोष श्रीमंत गोसावी रेणुका देवी एंड महालक्ष्मी देवाचे आमचे स्वतःचे देऊळ आहे आणि आम्ही स्वतः दसरा उत्सव साजरो करता। दसऱ्या उत्सवाच्या दिवशी आम्ही 9 दिवस दांडिया स्पर्धा आणि कॉम्पिटिशन ही दवरता आणि आमचे 10व्या दिसा आई महालक्ष्मीचे गोंधळ हांगा असता दसऱ्या दिसा आणि माननीय आमचे लाडके आमदार स्थानिक आमचे हांगातले नेता आणि स्थानिक भाविक लोक तेही हांगा हाजरी लायता देवाक आणि देवाकडे येऊन दर्शन घेऊन वयता। त्या दसऱ्याच्या निमित्तान आम्ही हो उत्सव आमचो सगळ्यान व्हडलो असता आणि आम्ही गोसावी समाज म्हणजे आमचो नवरात्रीचो जो उत्सव असा हो आम्ही 9 दीस उपवास आणि 10व्या दिसा आमचे गोंधळ आणि महालक्ष्मीचे आम्ही उत्सव करून हे उत्सव आम्ही साजरो केलो जाता। असे कितकेशे लोक येऊन दर्शना घेऊन येतात? 100 ते 150 लोक हांगा डेली म्हणजे दर्शनाला लायतात। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.